असे काय म्हणते तर आज तुमका भेटते डायरेक्ट रिक्षातना पप्पांसोबत, कारण आपण चाललो फिरात. आम्ही जातो जत्रेक आणि गावाक रावलेलो ह्यो एक मोठा फायदो असा की आम्ही जत्रा फिराक शकतो कधी पण. तर फायनली आम्ही येऊन पोचलो आमच्या गावाच्या बाजूक असलेल्या अंबडपाल गावामध्ये. तर मंडळी बोला श्रीदेवी भद्रकाली प्रसन्न. तर मंदिर एवढं सुंदर सजवलेले ना की विचारूच नका. कारण जत्रेचं वातावरण असताना तेव्हा अशीच मंदिरं सजवली जातात. आतमध्ये गेल्यानंतर बघितले भाविकांची तुडुंब गर्दी आणि फायनली आमका देवीचं दर्शन झाला. तर तुम्ही पण पाया पाडून घ्या. आम्ही पण केळी वगैरे ठेवलो आणि आमचा देवीकडे छोटासा गाराणा पण घालून घेतलो. तर इकडनं कोण असलात तर कमेंट करून नक्की सांगा. अगरबत्ती पण पेटवचे होते, अगरबत्ती पण पेटवलंय आणि व्यवस्थित पाया पाडून घेतले. तर फायनली म्हटलं बाहेर राऊंड मारूया. लाईटिंग एवढे उत्कृष्ट सजवलेले ना की बघूकच एकदम भारी वाटत. आणि आई बोललेली येताना घेऊन येऊ आईचे फेवरेट मंचुरियन आणि दिव्यान पण सांगितलेलं. मग काय मंचुरियन आम्ही घेतलोच आणि बघता बघता आमची जत्रा फिरान झाली आणि आम्ही रिक्षा घेऊन परत एकदा निघालो आमच्या घराच्या दिशेने. घराकडे गेलेल्या पहिली गोष्ट तर मंचुरियन उघडलं.